42 सालच्या आणखीन काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आता मला माहित नाही की आधी मी सांगितल्या होत्या की काय, ते कदाचित त्याची पुनरावृत्ती होईल, पण तरी सुद्धा सांगितल्याशिवाय राहत नाही. आता त्यावेळेला असं होतं की 42 साली विद्यार्थ्यांची चळवळ होती आणि विद्यार्थ्यांच्या चळवळीमध्ये निरनिराळे ग्रुप्स होते. तर त्यामुळे काही व्यक्ती, आता मला माहित नाही त्या स्वतःच्या वर्चस्व दाखवण्यासाठी का आमच्याकडे एवढे कार्यकर्ते आहेत, विद्यार्थी आहेत असं दाखवण्यासाठी काय करत असतील तर मला माहित नाही, पण निरनिराळ्या ठिकाणी अशी मीटिंग्स वगैरे व्हायच्या आणि मी त्याच्यात प्रमुख असल्यामुळे याचे कॉन्टॅक्ट्स असतील आणि हा विद्यार्थी जमा करू शकेल अशा पद्धतीने ते मला सांगायचे आणि त्या पद्धतीने मी गोळा पण करायचो विद्यार्थ्यांना. आणि असं एक मीटिंग झाली आमची केशव भुवन म्हणून आहे, हरिनिवासच्या समोरच्या बाजूला, तिथे एक मीटिंग झाली होती दादरला. तर त्या मीटिंगमध्ये प्रभाकर कुंटे पण आला होता आणि मीटिंग मध्ये अमुक करूया तमुक करूया वगैरे असं हे सगळं झालं होतं आणि प्रभाकर कुंटेंनी पण भाषण केलं तिथे. आणि शेवटी मीटिंग आटोपल्यानंतर प्रभाकर कुंटेची माझी पूर्वीची ओळख होती, त्यामुळे प्रभाकर कुंटे मला म्हणाला की अरे काय वसंता, वाटेल ते लोकांना जमा करतोस आणि कुठल्या मीटिंगला हजर राहतोस. म्हणजे त्याला हे पसंत नव्हतं असे, कारण त्यांचा एक स्वतःचा ग्रुप होता. अच्छा. त्यामुळे हा रायव्हल ग्रुप आणखीन एक तयार होतोय असं कदाचित त्याला वाटलं असेल, त्यामुळे त्यांनी त्याला विरोध केला होता. पण आम्ही काय याच्यावरती जास्त महत्व पण दिलं नाही त्याला, म्हणजे त्या मीटिंगचा विशेष काय परिणाम झाला नाही याचा. आणि मग आणखीन एक गोवर्धन शर्मा म्हणून होता, त्यांनी एक मीटिंग अरेंज केली होती. आणखीन त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की कुठल्या तरी फॉरेन कंपन्याच्या याच्यावरती दगडफेक वगैरे करायची म्हणून. तर त्याप्रमाणे आम्ही गेलो आणि त्यावेळेला व्हाईट वे लेडलॉ ही कंपनी होती, म्हणजे आता जे खादी भवन आहे तिथे व्हाईट वे लेडलॉ ही फॉरेन कंपनी होती. तर आम्ही ठरवलं की त्याच्या शोकेसवरती वगैरे दगडफेक करायची. आणखीन त्या पद्धतीने गेलो, तिथे दगडफेक केली. दगडफेक केल्यानंतर कोणाला तरी लागलं असेल वगैरे, रक्त यायला लागलं होतं. मग आमची पळापळ झाली, पोलीस तेवढ्यात आले, आणखी आमची पळापळ झाली. पळापळ झाल्यानंतर जवळजवळ विटी पर्यंत पळत आलो आम्ही. आणखीन मग असं हे पळता पळता आम्ही असं पाहिलं की फॉरेलुबा ही कंपनी आहे. आम्हाला काय माहिती ती स्विस कंपनी आहे का कुठली कंपनी आहे, परदेशी कंपनी आहे. त्याच्यावर दगडफेक मारा. आता तिथे त्या कंपनीमध्ये खरे माझे काका नोकरीला होते, पण त्यावेळेला तो विचार नव्हता की काका नोकरीला आहेत वगैरे वगैरे, असा काही विचार नव्हता. आणि दगडफेक केली. तर हा एक इन्सिडेंट. पण आता मागे पाहता असं वाटतं का की तेव्हा जास्त विचार करून वगैरे असं काही विचार करून काहीच करत नव्हतो की चळवळीत आहोत आणि चळवळीच्या साठीच आपण सगळं काम करतो या भावनेनेच सगळं होत होतं. मग हिंदू कॉलनीत काही विद्यार्थी राहायचे, म्हणजे कॉलेजचे विद्यार्थी. मला वाटतं हिंदू कॉलनीच्या मेन रोडवरती राहत असतील ते. आता बिल्डिंगचं नाव मला आठवत नाही, पण जे राहत होते त्यांची नावं होते व्ही.के. टेंबे, पुढे जे सोशलिस्ट पार्टीचे कॉर्पोरेटर वगैरे झाले ते पण तिथे राहायचे असं वाटतं मला. नंतर राजगुरू म्हणून तिथे राहायचा. नंतर त्यावेळेला स्टुडंट्स ब्रदरहूड म्हणून एक कम्युनिस्टांचं ऑर्गनायझेशन होतं, स्टुडंट्स फेडरेशनला संलग्न असं. तर कोणी येऊन सांगायचं की
आम्ही त्याचा राजीनामा दिला. तर त्याप्रमाणे विष्णू दोंदे म्हणून एक कार्यकर्ता आला आणि त्यांनी सांगितलं की मी राजीनामा दिलाय त्याचा. मग राजा कुलकर्णी आला, त्यांनी सांगितलं मी राजीनामा दिलाय त्याचा. कशाचा? त्या स्टुडंट्स ब्रदरहूडचा. म्हणजे एक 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 असं येत होते. तर हा राजगुरू जो होता त्याचे संबंध कदाचित लोकांची असतील, अंडरग्राऊंड लोकांची वगैरे. तर त्यांनी मला विचारलं की तुमचा ग्रुप आहे ना, मग तुम्हाला असं काही करायचंय का? तर मी म्हटलं हो करू आम्ही. आणखीन मग म्हणाले की बरं आपण तुमची ओळख करून देतो आधी. आणखीन अपॉइंटमेंट ठरली. किंग जॉर्ज स्कूलच्या समोरच्या ग्राउंडवरती भेटायचं असं ठरलं. आणखीन त्यावेळेला मग एक ग्रस्त आले. ते हाफ पॅन्ट घातलेली होती, मखमलीची टोपी होती, आणखीन टायला बांधलेला होता, आणखीन पायात कॅनव्हासचे बूट होते, आणखीन कोट वगैरे घातलेला असं. तर त्यांनी पहिल्यांदा विचारलं तुमची ओळख कशी करून द्यायची, नाव तेच सांगायचं ना? तर ते म्हणाले हो. तर हरिभाऊ म्हणून त्यांनी नाव सांगितलं की हे हरिभाऊ. मग यांना हे काम करायचंय याचं. मग त्यांनी सांगितलं की बरं काम करायचंय तर तुम्ही या अमुक ठिकाणी भेटा म्हणून एक त्यांनी सांगितलं कुठलं ठिकाण, मशीद बंदरचं कुठलं तरी होतं. तिथलं नाव सांगितलं, ठिकाण सांगितल्यानंतर मग त्यांनी एक दिवस बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की बॅग देतो मी तुमच्याकडे. त्याच्यात बॅगमध्ये लहान लहान डब्या आहेत. त्या डब्यामध्ये पावडर आहे आणि ती पावडर म्हणजे ती डबी कशाच्या खाली वगैरे ठेवायची. मग काही वेळाने ते आपोआप जाळ होईल, आणखी आग लागेल असं. तर आम्ही ठरवलं की दादरला पोलीस चौकी आहे, म्हणजे मारुतीचं जवळ अँटोनिया डिसिल्वा हायस्कूल वगैरे तिथे एक पोलीस चौकी आहे. त्या पोलीस चौकीच्या खाली ठेवायचं असं ठरवलं. आणखी मी आणि दुसरा एक जण असे आम्ही दोघं जण उठलो सकाळीच आणि निघालो तिकडे जायला. आणि जागा त्या पोलीस चौकीच्या खाली ठेवलं. जरा आवाज झाला. तर आवाज झाल्यानंतर ते हवालदार पोलीस चौकीत होते ते लगेच उतरले खाली बघायला काय आहे वगैरे. पण आम्ही तोपर्यंत निसटून गेलो होतो आणि आम्ही तिथून गेलो ते मशीद बंदरला गेलो. मग भाऊच्या धक्क्यावरती जाऊन आम्ही लॉन्च पकडली. लॉन्च पकडून घारापुरीला गेलो आणि म्हणजे कुठेतरी वेळ काढायचा म्हणून. आणखीन घारापुरीला राहिल्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला साधारण परत आल्यानंतर त्या पोलीस चौकीला काही झालेलं नव्हतं असं आम्हाला कळलं. आणखीन म्हणजे पोलीस आल्यानंतर पोलिसांनी पाहिलं असेल काहीतरी डबी वगैरे ठेवलेली आहे, त्यांनी काढून टाकली असेल तिथली. तर त्यामुळे तोही हे झालं नाही. नंतर मग लेडीज जमशेदजी रोड पोलीस स्टेशन आहे, म्हणजे प्लाझा सिनेमा करून शिवाजी पार्ककडे जायला जो रस्ता आहे तिथे डाव्या हाताला एक पोस्ट ऑफिस आहे. तर त्या पोस्ट ऑफिसवरती पहारा वगैरे असायचा. एक दिवस ठरवलं की ते पोस्ट ऑफिस जाळायचं म्हणून. तर काही मुलं आम्ही गेलो. आणखीन कृष्णा देसाई आमच्या बरोबर होता त्यावेळेला. आणि कृष्णा देसाईंनी पहिल्याने पोलिसाच्या उपट घातली लाठीची. आणखीन तो पोलीस खाली पडला असेल आणि आम्ही आतमध्ये गेलो. बाटली घासलेटची आणली होती बरोबर, ती बाटली ओतली आणि पेटवली. पण आग काही जास्त लागली नाही, कारण ताबडतोब ती विझवली असेल बहुतेक. आणि आम्ही तिथून निसटून गेलो होतो. तर अशा एक गोष्टी होत्या. महत्वाची गोष्ट होती ती की त्या हरिभाऊनी नंतर असं सांगितलं, हरिभाऊचे मला वाटतं नेरळ वगैरे माथेरानच्या भागात वीर कोतवाल जे काम करायचे, इलेक्ट्रिकचे पायलन्स वगैरे पाडायचे, त्या लोकांशी त्यांचे संबंध असावेत. आणि त्यांनी सांगितलं की
यांची ओळख करून देतो आणि तुम्ही त्यांच्याबरोबर काम करायचं. तर त्याप्रमाणे आम्ही काही विद्यार्थीच झाले. काही विद्यार्थी शाळा सोडलेले वगैरे असे होतो. 10-12 लोक आम्ही निघालो. संध्याकाळची वेळ, आणखीन संध्याकाळच्या वेळेला पूर्वी वडाळ्याला अँटोफिल वगैरे तिकडे वडाळ्याला जे ॲक्वर्थ होम आहे ह्याचा कुष्ठरोग्यांचं ह्याचा, तर तिथे नुसतं काजळ होतं ह्याचं. तर तिथून आम्ही निघालो. संध्याकाळची वेळ होती, म्हणजे दिवे लागणीची वेळ वगैरे असं. आणि तिकडे पायलन होते, तर ते इलेक्ट्रिकचे पायलन कापायचे असं ठरवलं होतं. आणखीन त्याप्रमाणे पोचलो तिथे आणि मग पायलन कापायला सुरुवात केली. तर ते घास सारखं घासायचं, पाणी ओतायचं त्याच्यावरती, म्हणजे गरम होतं ते ह्याच्यावरती, तर पाणी ओतायचं वगैरे असं सगळं करत होतो. तेवढ्यात पोलिसांना कदाचित खबर कोणीतरी दिली असेल. पोलिसांनी सर्च लाईट पाडत हे केलं. मग आम्ही पहिल्यांदा वाटलं की गाडी असेल, ट्रेनचा लाईट असेल, पण आणि आम्ही काम चालू ठेवलं होतं. पण जवळजवळ तो लाईट येत राहिला. मग आम्ही ते सगळं तिथेच टाकलं आणि पळालो. पळालो तर आम्ही वडाळ्याहून साधारण मला वाटतं घाटकोपर पळत गेलो होतो. आणि म्हणजे ह्याच्यातनं संबंध खाजण्यातनं. आणखीन तिथून मग परत मशीद बंदरला गेलो. मशीद बंदरला त्यांची खोली होती त्या लोकांची, तर तिथे खोलीमध्ये आम्ही राहिलो होतो रात्रभर. आणि मग रात्रभर राहिल्यानंतर सकाळच्या वेळेला गुजराती पेपर कुठला तरी त्यांच्या हातात आला, तर त्यांनी वाचला आणि त्याच्यात बातमी होती की इलेक्ट्रिकचे पायलन्स कापायला कोणी आले होते, पण पोलिसांची ऐन वेळेला मदत आल्यामुळे ते पळाले आणि काही नुकसान वगैरे झालं नाही, असं त्याच्यात बातमी आली होती. तर या अशा गोष्टी होत्या. तर म्हणजे प्रत्येक जण काही ना काहीतरी, आपल्याकडे कार्यकर्ते आहेत, आपल्याकडे ग्रुप आहे आणि आपण काहीतरी करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करत होता. कदाचित आम्हाला काही माहीत पण नसेल त्याच्यातलं कोण काय करतंय, कुठल्या हेतूने करतंय वगैरे माहीत नसेल, पण आम्हाला काम करायला मिळते एवढ्यावरतीच आम्ही काम करायला निघत होतो. पण असं काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते त्यांना त्यावेळेला म्हणजे अहिंसा वगैरे हे जे गांधीजींचं सर्व होतं, तर त्याच्या एकदम म्हणजे उलटच होतं हे सर्व. हो नाही का? हो, पण अहिंसेचा सुद्धा आता जे कार्यकर्ते चळवळीत सामील झाले होते त्या सगळ्यांना काय अहिंसा त्या पद्धतीने, अहिंसा म्हणजे हिंसा करायची नाही, कोणाला मारायचं नाही, ठार करायचं नाही, एवढं पुरतं होतं. पण नासधूस करायची, घातपात करायचा, मोडतोड करायची वगैरे ही अहिंसा मध्येच मोडते असं हे होतं. पण गांधीजींना त्याच्याबद्दल काय वाटत होतं? गांधीजींना त्याच्याबद्दल असं हे बरोबर आहे असं कधी त्यांनी म्हटलं नाही. पण शेवटी त्यांनी असं म्हटलं की सरकारने जी अत्याचार केले त्याच्या मानाने हे अत्याचार काहीच नाहीत वगैरे असं. म्हणजे जरी अत्याचार करायला नको होते असं गांधींचं म्हणणं असलं तरी सरकारची अत्याचाराची मोहीम आणि ही लोकांची मोहीम ह्याच्यामध्ये ते फरक करत होते.